नमस्ते विद्यार्थी मित्रहो, मी अमोल गुरव या माझ्या यूट्यूब चॅनलवर घेऊन आलेलो आहे तुमच्या सर्वांचा नावडीचा पण नंतर व्हिडिओ पाहिल्यानंतर आवडणारा असा एक महत्त्वपूर्ण घटक ज्याचे नाव आहे पाढे पाठांतर। मित्रांनो, पाढे पाठ होत नाहीत मग तुम्हाला ही ट्रिक अवश्य वापरावी लागेल। आपण पाहतो शाळेमध्ये गेले किंवा घरी असले तरी आपल्या शिक्षकांची, आपल्या पालकांची आपल्याबाबत एक नेहमी तक्रार असते, ते म्हणजे आमचा मुलगा, आमचा विद्यार्थी हा पाढेपाठ करत नाही, पाढेपाठ केले तर ते लक्षात राहत नाहीत। आणि म्हणून आज हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे। चला तर मग पाहूयात। 29 पाढा। अरे बापरे, नाव ऐकताच आश्चर्य वाटलं ना। 29 पाढा जर आपणाला म्हणायला सांगितला तर बहुतांश मुलांना हा पाढा पाठ नसतो, परंतु आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर इयत्ता दुसरीपासून ते 10वीपर्यंतचा विद्यार्थी अगदी चुटकीसरशी 29 पाढा तयार करू शकेल। पहा, 29 पाढा पाठ करण्याची आवश्यकता नाही। एका सोप्या पद्धतीने 2 ट्रिकचा वापर करून आपण 29 पाढा तयार करू शकतो फक्त आणि फक्त 10 सेकंदामध्ये। चला तर मग पाहूयात। सर्वप्रथम आपण 29 पाढा पाहूयात। 29 एके 29, 29 दुणे 58, 29 त्रिक 87, 29 चोक 116, 29 पंचे 145, 29 सक 174, 29 सत्ता 203, 29 आट 232, 29 नव्वे 261, 29 धाई 290। पहा, तुमच्या नजरेसमोर हा 29 पाढा आहे। पाढा पाहिल्यानंतर आपला हा पाढा पाठ होईल की नाही याबद्दल मनात शंका वाटते, परंतु मित्रांनो आता भीती विसरा, शंकेला पूर्णविराम द्या, कारण आता मी तुम्हाला जी ट्रिक सांगणार आहे त्या ट्रिकमुळे तुमचा पाढा 10 सेकंदात तुम्ही तयार करू शकाल आणि तुमच्या पालकांना, शिक्षकांना आश्चर्यचकित करून सोडाल। चला तर मग पाहूयात पाढ्याची पहिली ट्रिक। पहा, एकक स्थानाच्या अंकातून क्रमाने एक वजा करत जाणे। पाहूयात आपण स्क्रीनवर। सर्वप्रथम आपण 2 आणि 9 हे 29 फळ्यावर किंवा तुमच्या वहीवर लिहून घ्यायचे आहे। आता पहिली ट्रिक आपण वापरणार आहोत ती म्हणजे एकक स्थानच्या अंकातून क्रमाने एक वजा करत जाणे। म्हणजे आता आपल्या वरच्या 29 या अंकांमध्ये 2 दशक आहेत व 9 एकक आहेत। आता एकक स्थानच्या अंकातून म्हणजेच 9 मधून आपण एक एक अंक वजा करत जाऊ आणि तिथं लिहित जाऊया। पहा, 9 खाली येणार 8, 8 खाली 7, त्यानंतर 6 5 4 3 2 1 आणि 0। पहा आपण काय केलं, 29 ही संख्या अगोदर लिहिली आणि 9 हा जो एकक स्थानचा अंक आहे त्यामधून क्रमाक्रमाने एक एक संख्या वजा केली किंवा उलट्या क्रमाने 0 पर्यंत आपण येऊन पोचलो। आता ही झाली आपली पहिली ट्रिक। आता दशक स्थानच्या ठिकाणी काय करायचं आहे ते पण पाहूयात। पहा, दशक स्थानच्या अंकात प्रत्येकी 3 मिळवत जाणे। म्हणजे या ठिकाणी सर्वप्रथम आपण 2 घेतलेले आहे, जे 29 पाढ्यातील दशक स्थानचा अंक आहे त्यामध्ये आपण 3 मिळवायचे आहेत। पहा,
तीन मिळवल्यानंतर आलेला आहे पाच. दोनमध्ये तीन मिळवले, पाच आले, ते आपण खाली लिहिलेले आहेत. पाच पाचमध्ये तीन मिळवले, येतील आठ. आठमध्ये तीन मिळवले, आले अकरा. अकरामध्ये तीन मिळवले, आले चौदा. चौदामध्ये तीन मिळवले, आले सतरा. सतरामध्ये तीन मिळूयात, आले वीस. वीसमध्ये तीन मिळवल्यानंतर आले तेवीस. तेवीसमध्ये तीन मिळवले, आले सव्वीस. आणि सव्वीसमध्ये तीन मिळवल्यानंतर आले एकोणतीस. मित्रांनो, अशा पद्धतीने दशक स्थानच्या अंकात प्रत्येकी तीन मिळवत गेल्यानंतर ते क्रमाने मांडत जायचे आहेत. आणि आश्चर्याची बाब म्हणजे आता आपला एकोणतीसचा पाढा तयार झालेला आहे. पहा, एकोणतीस, त्यानंतर अठ्ठावन्न, त्यानंतर सत्त्याऐंशी, त्यानंतर एकशे सोळा, त्यानंतर एकशे पंचेचाळीस, त्यानंतर एकशे चौऱ्याहत्तर, त्यानंतर दोनशे तीन, त्यानंतर दोनशे बत्तीस, त्यानंतर दोनशे एकसष्ट आणि शेवटी दोनशे नव्वद. तर मुलांनो, या दोन ट्रिक वापरून तुम्ही अगदी 10 सेकंदामध्ये 29 पाढा तयार करू शकता. तर जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की अमोल गुरव या यूट्यूब चॅनलला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.